नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिकन बनवून दाखवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत झटपट होणारं। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तरी 1 किलो चिकन घेतलेलं आहे बघा आणि याचे छोटे मोठे तुकडे करून आणलेले तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। टोप गरम करत ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। चिकन म्हणलं की थोडंसं तेल जास्त टाकायचं। तर बघा 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेले आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ते टाकलेत बघा 3। एक कांदा बघा मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेला आहे। पेस्ट अशी करायची नाही आहे, दरदर आहे, तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीत बघा आहे। जास्त एकदम जसं आपण मसाल्यासाठी बारीक करतो ना अशा पद्धतीत आपल्याला बारीक करायचं नाही आहे आणि एकदम मिनिटभर परतून घ्यायचं ह्याला। मिनिटभर बघा कांदा टाकल्यानंतर परतून घेतलेला आहे। अशा पद्धतीत बघा कांदा आहे, एकदम रव्यासारखा केलेला आहे, एकदम बारीक अशी पेस्ट करायची नाही। ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला आणि थोडंसं परतून घेतलं की ह्याच्यामध्ये लगेच 1 टमाटर, 1 इंच आलं, 1 गड्डी लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतल्या। आता किती बारीक केल्यात बघा तुम्हाला दाखवते। अशा पद्धतीने कांदा बी केलेला आहे। आता हे टाकून घ्यायचे आपल्याला। मोठ्या आकाराचा टमाटा आहे, मी हाताने दाखवते, मी तुम्हाला बी समजायला पाहिजे कसं आपण हमेशा मिक्सरला एकदम बारीक करतो ना तशा प्रकारे आपल्याला बारीक करायची नाही आहे। ह्या कालवणाची चव ना एकदम वेगळी येणार, तुम्ही करून बघा, मस्त लागते। त्याला 1-2 मिनटं मी एकसारखं मीडियम गॅसवर परतून घेते। 2 मिनटं बघा एकसारखं मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं सुक्कं खोबरं आहे बघा, सुक्कं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, खिसून भाजून घेतलेलं आहे। अशा पद्धतीमध्ये एकदम खरपूस भाजायचं बघा, जळून द्यायचं नाही आहे। अशा पद्धतीत बघा भाजून घेतलेलं आहे। अर्ध्या वाटीला पण अर्धी वाटी आहे, जरी तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल आणि जर आवडत असेल टाकलं तरी पण चालेल। तर आता ह्याला पण आपण चांगलं एकदम सुक्कं परतून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ह्याचं तेल सुटलं पाहिजे चांगलं मसाल्याचं। ह्या बघा तेल सुटस्तोवर मी मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे। तुम्ही जरी हा जी सगळा मसाला जरी मिक्सरला बारीक केला तरी चालेल, पण थोडंसं असं माझ्या पद्धतीत काहीतरी वेगळं करून बघा, मस्त अशी चव येईल। आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर हे आपलं कोल्हापुरी मसाला जी मी रेसिपी टाकलेली आहे, गॅस बारीक केलेला आहे, 2 चमचे टाकलेले। हा मसाला बनवल्यावर तुम्हाला कलर बिलरची मिरची टाकायचं, वरून काश्मीरी मिरची पावडर वगैरे टाकायची गरज नाही आहे। मस्त मसाला झाला आहे, गरम मसाला पण तुम्हाला टाकायची गरज नाही, तर छान असा चवीला झालेला आहे। आता याला थोडंसं मी परतून घेते। मसाला टाकल्यानंतर बघा मी चांगलं परतून घेतलेलं आहे। जर तुमच्याकडे जर कोल्हापुरी मसाला नसेल तर जो असेल ते टाका, जर मिरची पावडर जर असेल तुमच्याकडं तर मग तुम्ही गरम मसाला पावडर टाका, कारण मग तशी टेस्ट येणार नाही आहे। त्यासाठी मग मी अगोदरच सांगते तुम्हाला। ह्याच्यामध्ये 1 चमचा चवीप्रमाणे मीठ, तुमच्या मसाल्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका, कारण कमी जास्त मसाल्यांना पण मीठ असतं। आता ह्याला थोडंसं परतून घेऊया आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे बघा, ती पण बारीक अशी कापून घेतलेली आहे मी, कारण आपण वाटणामध्ये टाकलेली नाही, त्यामुळे अशी मी वरून टाकते। आणि मी सगळं असं दरदर केलेलं आहे, मस्त लागतं, ह्याच्याप्रमाणे करून बघा। आता हे थोडंसं परतल्यानंतर ह्यामध्ये आपण लगेचच चिकन टाकून घ्यायचं आहे। आणि आता हे मीडियम गॅस आहे, मी गॅस जरा वाढवते आणि ह्याला चांगलं परतून घेऊया आपण। चांगला मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीत परतून घ्यायचं। चिकन बघा चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आपण हे सगळं फास्ट गॅसवर केलं होतं, कारण चिकन त्याच्यावरच मी परतून घेतलेलं आहे। आता ह्या मसाल्याला बघा पाणी सुटतं, एकदम बारीक गॅस केलेला आहे। त्याच्यावर आपण एक ताट ठेवूया आणि ताटावर बघा पाणी ठेवायचं, 1 ग्लास ते 1.5 ग्लास पाणी बसेल ह्याच्यामध्ये बघा। 1 ग्लास अजून थोडंसं पाणी वतते मी, पाणी वतून घेतलेलं आहे। आता हे थोडंसं हलकंसं गुणगुणं झालं की आपण चिकनमध्ये पाणी टाकूया आणि गॅस एकदम बारीक आहे, तोपर्यंत चिकनला बी खाली भरपूर पाणी सुटतं आणि चांगलं वापरतं। पाणी बघा गरम झालेलं आहे, आता आपण खाली उतरून घेऊया पाणी। मी ते माझ्या त्या ग्लासाच्या प्रमाणे मी बघा 1.5 ग्लास पाणी ओतलं होतं। पाणी बघा कसं चिकनला सुटलेलं आहे। आता हे पहिलं खालचं जे आपलं पाणी सुटलेलं आहे ते फक्त आपण हलवून घेऊया की ते सुटले, बघूया की ह्याच्यामध्ये आपलं चिकन शिजेल का। आता ह्याच्यामध्ये पण शिजू शकतं चिकन, पण एकदम स्लो गॅसवर आपल्याला आरामशीर ठेवायला लागेल, तर ह्याच्यात पण इतकं छान असं वापलेल। आणि अशा वापरलेल्या चिकनच्या रेसिपी माझ्या चॅनलवर भरपूर आहेत बघा, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने दाखवले। ही थोडी आता वेगळी पद्धत दाखवलेली आहे मी। ह्याच्यात वाटलं तर तुम्ही 1 चमचा दही पण टाकू शकता, छान लागेल एकदम। तर ह्यातलं मी थोडंसं पाणी टाकते बघा,
जास्त पाणी नाही टाकणार आहे, कारण एक तुम्हाला ग्लास पण दाखवते मी. तर त्यातलं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपण मिक्स करून घेऊया. आणि गॅस माझा अजून पण बारीकच आहे. पाणी टाकल्यानंतर बघा मी हलवून घेतलेलं आहे चांगलं आणि गॅस थोडासा वाढवला होता. आता परत बारीक करते आणि बघा एवढं पाणी राहिलेलं आहे त्यातलं. एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजवायचं आणि ह्या ग्लासप्रमाणे 1.5 ग्लास मी पाणी ओतलं होतं. तुमच्यासमोर पहिले एक ओतलं, नंतर अर्धा ग्लास ओतलं होतं. तर 1 ग्लास पाणी अजून आहे आणि एकदम स्लो गॅसवर आपण शिजवून देऊया. एकदम बारीक गॅसवर बघा ठेवलं तर वरती जी पाणी जे होतं ती पण किती आटलं आहे बघा. आणि जेवढं पाणी आपण ह्यात जे ओतलं होतं ना त्यातच झालेलं आहे आणि त्याचं पण पाणी सुटलेलं आहे बघा. किती मस्त असं झालेलं आहे. एक नंबर चिकन होतं आणि जास्त पातळ पण नाही. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल पातळ करू शकता तुम्ही. अशा पद्धतीत करून बघा आणि शिजलंय बी किती छान बघा आणि चवीला एक नंबर लागणार. तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, भातावर खाऊ शकता. मस्त असं लागलं, एक नंबर कालवण होणार. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.